भावाशी मुंबईचा गरबा एकदम सिंपल हा. 4 पावलांचा खेळा. 1 2 3 4 हाय टाळे पिटायचे. 1 2 3 4 हाय टाळे पिटायचे. एकदम सिंपल आहे. हा चल खेळूया. भावाशी चांगल्यातले चांगले ग्रुप अवॉइड करायचे आणि वाईटातल्या वाईट ग्रुप मध्ये जाऊन घुसायचा. असं किती आहेत मेल्या वासरात लंगडी काय शहाणी. भावाशी गरब्यात कोणा वांगडा नड पण बाउन्सर वांगडा नडायचा नाही. कशात काय करता इकडे? लय तुडत होतात. नाही काय नाही काय गरबा गरबा खेळतील काय रे बा. केसरियो रंग तने लागे लागे केसरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. भावाशी जी पोरगी आवडता ना तिच्या मागे मागे नाही रवायचा. तिच्या समोर रवायचा. समोर मग काय होता तिच्या वांगडा भावाशी आता ग्रुप मध्ये नाचायचं नाही. किती मेले आता लायकीत रवायचा. भीक फास झाली. अरे पायात पाय घालून कोणाचा तरी नाक फोडशील. फुटल्या तर फुटू दे मी खेळते. हॅलो थांब थांब थांब. पर्या खय गेलो. पर्या हे पर्या दिवसभर एका गरबा शिकवलंय. शेवटच्या 10 मिनिटात लल्लाटी भंडारवर नाचलो आणि पोरी घेऊन गेलो. पर्या थांब आता माका शिकव.